बागुलबुवा. कच्चा रस्ता. लेखक आकाश जाधव. दिनांक 1 डिसेंबर 2021. नाशिकमध्ये पावसाने सकाळी अचानक पासून सुरुवात केली होती. हिवाळ्यातही पावसाने चांगलीच खळबळ उडवून दिली होती. त्यात भरीसभर ही आडे कोठवणारी थंडी वाजत होती. मित्रासोबत मी रात्री 11च्या सुमारास घरी येत होतो. दुपारी 2 वाजता त्याचा मला फोन आला. त्याच्या घरी काहीतरी कामामुळे जायचं होतं. 5 वाजेपर्यंत घरी येऊ असं ठरवून आम्ही गेलो होतो. परंतु आम्ही पोहोचल्यावर पावसाने चांगलंच उग्र रूप धारण केलं होतं. त्यामुळे आम्ही पाऊस थांबण्याची वाट बघत बसलो. 8 वाजता जेवण झाल्यावर पाऊस जरा कमी झाला. तसं आम्ही 8:30च्या सुमारास तिथून निघालो. जवळपास घरापासून 4-5 किलोमीटरवर असताना मी मित्राला म्हणालो, अरे मला घरी सोडायला नेहमीच्या रस्त्याने गाडी नको घेऊ. तिकडे रस्त्याचे काम सुरू आहे म्हणून रस्ता बंद आहे. तू मला आमच्या मळ्याच्या कच्च्या रस्त्याजवळ सोड. तिथून घर 1.5 किलोमीटरवर आहे. मी तिथून पायीच जातो. तसा दुसरा पर्याय नसल्याने तो मला तिथे सोडून निघून गेला. आता त्या निर्जन रस्त्यावर मी एकटाच होतो. मळा असल्याने रस्त्याला स्ट्रीट लाईट्सचा प्रश्नच नव्हता आणि त्यात मातीचा कच्चा रस्ता. परत एकदा पावसाचे थेंब पडू लागले आणि बघता बघता धो-धो पाऊस सुरू झाला. त्यात थंडी आणि चिखलाने भरलेला रस्ता. मी पायातील बूट हातात काढून घेतले आणि चालू लागलो. पावसामुळे मी चांगलाच भिजलो होतो. चंद्रप्रकाशात वाट काढत मी चिखलातून हळूहळू पुढे सरकत होतो. रस्ता ओळखीचा जरी असला तरी मनात भीती होतीच. जवळपास 12 वाजत आले होते. मी एक पाऊल सावकाश टाकत होतो. तसं मला माझ्या मागून अजून कोणीतरी चालतंय असा आवाज येऊ लागला. परंतु एवढ्या जोरात आणि तेही चिखलातून. मी आधीच थंडीने कापत होतो. भीतीची एक लहर पायापासून डोक्यात गेली. मी कसलाही विचार न करता पटापट पुढे चालू लागलो. तसा मागून एक घोगरा आवाज आला, हे आकाश थांब. मी दचकून एकाच जागी थांबलो. परत मागे बघितलं. कोणीतरी ओळखीचं असेल या विचाराने मला जरा बरं वाटलं. परंतु ते काही क्षणांसाठीच. समोरून एक अतिशय किळसवाणी चेहरा अर्धा जळालेला, त्यातून कवटी दिसत असलेली, शरीरावर जिथे तिथे रक्ताने माखलेले, डोळे खोलवर गेलेले, हाताची मोठे नखे असलेली आकृती माझ्याच दिशेने येत होती. मी ते पाहून सोनच झालो आणि समोर बघून धावू लागलो. तसा पाठून आवाज आला, हे थांब. असा घोगरा आवाज ओरडत होता. मी चिखलातून धडपडत कसा तरी धावत होतो. मी मागे वळून पाहिलं तर तिने माझ्या अंगावर झेप घेतली. तशी मला भोवळ आली आणि मी जमिनीवर पडलो. ती किळसवाणी आकृती माझ्या अंगावर बसली होती आणि जोरजोरात गुरगुरत होती. डोळे बंद होताना कसली तरी जोरदार किंकाळी ऐकू आली. मला जाग आली तेव्हा पाऊस थांबलेला होता. मी किती वेळापासून बेशुद्ध होतो माहीत नाही, पण मी अजून तेथेच होतो. पाऊस थांबला जरी असला तरी आजूबाजूच्या शेतातील असंख्य बेडूक जोरजोरात आवाज करत होते. मी उठून घराच्या दिशेने धाव घेतली. पावसाचं थैमान जरी थांबलं असलं तरी मनात खूप मोठं थैमान सुरू होतं. मी बघितलं ते काय होतं? तो भास होता की सत्य? सत्य होतं तर ती आकृती कुठे गेली? मी जिवंत कसा? की मी बेशुद्ध होताना जी किंकाळी ऐकू आली ती त्या आकृतीची होती, जिला माझ्यापासून कोणीतरी दूर केलं आणि माझे प्राण वाचवले? असंख्य प्रश्न मनात घेऊन मी धावत घराजवळ आलो आणि परत एकदा भोवळ येऊन जमिनीवर कोसळलो. माझे नाव संतोष. हा माझा वैयक्तिक अनुभव नसून माझ्या बहिणीने मला सांगितला होता. मी गोव्याचा आहे. माझी बहीण एका रुग्णालयात काम करत आहे, जे आधी कोविड उद्देशासाठी वापरलं जात होतं आणि आता रुग्ण कमी झाल्यामुळे सर्व प्रकारच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी सामान्य हेतू म्हणून वापरलं जातं. त्या रुग्णालयात माझी बहीण रेडिओलॉजी टेक्निशियन म्हणून कार्यरत आहे. तिने आम्हाला सांगितले की रुग्णालयात काही अलौकिक घडामोडी घडत आहेत, ज्याचा काही कर्मचारी अनुभव घेत आहेत. एके दिवशी त्या इस्पितळात प्रसूती झाली, पण काही प्रॉब्लेममुळे बाळाच्या आईला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवावे लागले. ती इतर हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना मध्येच तिचा मृत्यू झाला. बाळाला रुग्णालयात ठेवले होते, पण काही वेळाने मुलाचेही निधन झाले. संध्याकाळची ही घटना घडली होती.
पण त्याच रात्री हॉस्पिटलमध्ये एका नर्सला भिंतीवर एक महिला आणि मुलाची सावली दिसली, ज्यामुळे ती खरोखर घाबरली होती. याच रुग्णालयातील आणखी एका कर्मचाऱ्याचा हा आणखी एक अनुभव आहे. त्याच इस्पितळात शवागाराची खोली होती, जिथे एका मुलाची पोस्टिंग होती. वय साधारण 26 वर्ष. रात्रीच्या वेळी तो शवागाराच्या खोलीत बसला होता, तेव्हा त्याने कोणाला तरी छताच्या पंख्याला लटकलेले पाहिले. तर तो खरोखर घाबरला होता. ही घटना त्या रात्री घडल्यानंतर तो मुलगा मानसिकदृष्ट्या अस्थिर झाला होता. माझी बहीण म्हणायची की हॉस्पिटलमध्ये इतके कोविड रुग्ण मरण पावले आणि तरीही हॉस्पिटलमध्ये एकही मंदिर किंवा देवाची मूर्ती ठेवलेली नव्हती. कदाचित याच कारणामुळे तेथील कर्मचाऱ्यांना अशा अलौकिक शक्तींना सामोरे जावे लागत होते. हा मला आलेला एक अनुभव आहे. कृपया माझं नाव इथे मेन्शन करू नका. मी गावी राहतो. ही गोष्ट साधारण 5-6 वर्षापूर्वीची आहे. आम्ही मित्र तेव्हा 12वी पास झालो होतो. गावी शेतातील कामं करून शिक्षणही पूर्ण करणं हे खूप कठीण असतं, म्हणून तेव्हा झालेला आनंद आमच्यासाठी खूप मोठा होता. याचमुळे आम्ही शेतातील घरात एक पार्टी करायची ठरवली. तसे आम्ही सगळेच मित्र रात्री 8-8:30च्या सुमारास सगळं साहित्य घेऊन शेतात निघालो. रात्रीचा अंधार, त्यात शेतात कोणताही लाईटचा खांबा नसल्याने आम्ही टॉर्च घेऊन निघालो. तिथे पोहोचल्यावर काही लाकडं घेऊन आम्ही तिथे चूल पेटवली आणि चिकन बनवू लागलो. शेतातील घर बरेच दिवस बंदच होतं. चिकन शिजेपर्यंत मी त्या घराची थोडी साफसफाई करायचं ठरवलं. तसा मी तिथून उठून 15-20 फुटावर असलेल्या आमच्या घराकडे गेलो. घराचं टाळं उघडून मी आत आलो. उंदरांनी 1-2 ठिकाणी माती काढली होती. मी ती पायानेच बाजूला करत होतो. तोच मला कसला तरी आवाज आला. मी झटकन पाठी आवाजाकडे पाहिलं तर तिथे असलेल्या खाटेखालून एक माणूस बाहेर आला. अंधारातून त्याचा पूर्ण उघडलेला जबडा फारच भयानक वाटत होता. त्याला पाहून माझे पाय जागेवरच चिकटून राहिले. तिथे तो मात्र माझ्याकडेच तोंड करून पाठी उलट्या पायाने पळत सुटला. मी लगेच घराबाहेर आलो. पाहतो तर तो कुठे अंधारात गायब झाला होता. मी माझ्या मित्रांनाही विचारलं, पण त्याला तिथून जाताना कोणीच पाहिलं नव्हतं. कदाचित तो एखादा चोर किंवा दारुडा असेलही, पण मग त्याने 10-15 दिवस त्या बंद घरात कसे घालवले असतील. मला तर आजही हेच वाटतं की मी कोणा माणसाला नाही तर एखाद्या भूतालाच पाहिलं होतं. चौकशी केल्यावर कळलं की तो त्या जागेचा मालक किंवा मूळ पुरुष असावा, जो त्या जागेची राखण करत असतो. आमच्या हातून तिथे नकळत चूक घडली होती. आम्ही तिथे नॉनव्हेज शिजवलं होतं. नंतर आमच्या घरच्यांनी मला समज देऊन ती जागा एका माणसाकडून शुद्ध करून घेतली. यानंतर मात्र आम्ही कधीही रानात नॉनव्हेज पार्टी केली नाही. नमस्कार, माझं नाव संजय आहे आणि हा अनुभव मला माझ्या बहिणीने सांगितला होता. आम्ही अगोदर एका छोट्या घरामध्ये रेंटने खोली घेतली होती. त्याच रूमला लागून एक बाथरूम होता. त्या बाथरूममध्ये एका महिलेने जाळून घेतलं होतं. तर तिकडे रात्रीच्या वेळी कोणीही जात नसे. एके रात्री 3 वाजता माझ्या बहिणीला कसलासा आवाज आला आणि ती जागी झाली. तिने आवाज ऐकला की कोणी आमच्या दरवाजापुढे झाडूचा आवाज करत आहे. आमच्या दाराला एक छोटासा होल होता. तिने त्याच्यातून बघितलं तर काय, ती बाई पूर्ण सफेद साडी नेसून आमच्या दरवाजामध्ये उभी होती. ते बघून ती लगेच घरात पळत आली आणि दुसऱ्या दिवशी तापाने फणफणू लागली. तो सर्व प्रकार तिने आईलाही सांगितला. मग लगेच आम्ही ती रूम खाली केली, पण अजूनही तिचं तिथे अस्तित्व आहे असं आजही बोललं जातं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.